राज्य विना अनुदानित कृती समितीद्वारे अमरावती येथे एक दिवसीय धरणे आंदोलन झाले आणि या आंदोलनामध्ये अमरावती उपसंचालक यांना निवेदन दिले गेले. मागील 15 ते 18 वर्ष प्राध्यापक वर्ग विना वेतन काम करीत आहेत. नुकत्याच झालेल्या अधिवेशन काळातही शिक्षण मंत्र्यांनी शासन निर्णय काढण्याचे आश्वासन दिले होते. प्रत्यक्षात शासन निर्णय निर्गमित झाला नाही. इथेही प्राध्यापक वर्गाला हुलकावणी देण्यात आली. तरी शासनाने या ज्वलंत प्रश्नाकडे गांभीर्यपूर्ण लक्ष द्यावे यासाठी आज 9 ऑगस्ट 2019 पासून महाराष्ट्र राज्य कृती समितीद्वारे राज्यभर काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. नो पेमेंट नो वर्क याद्वारे स्थानिक जी व्ही मेहता नवयुग कनिष्ठ महाविद्यालय खामगाव येथे विना अनुदानित तत्वावर काम करणारे शिक्षक शिक्षिका सुद्धा या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. शासनाने शिक्षकांच्या मनस्थितीचा आणि अस्तित्वाचा विचार करून लवकरात लवकर अनुदानाचा प्रश्न मार्गी लावून प्राध्यापकांना योग्य तो न्याय मिळवून देण्याची शासन निर्णय निर्गमित करून आचारसंहिता लागण्यापूर्वी प्राध्यापकांच्या खात्यात पगार जमा करावा ही कृती समितीची मागणी आहे. महाराष्ट्र राज्य कृती समिती विनानुदानित तत्वाचे वरील शिक्षकांचे आज राज्यभर काम बंद आंदोलन सुरू झालेले आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये शासनाने आम्हाला आश्वासन दिले होते की येणाऱ्या उपसमितीमध्ये आणि कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन शासन निर्णय काढू, पण अद्यापही शासनाने अनेक निर्णय काढले पण आमचा अजूनही निर्णय काढलेला नाही. त्यामध्ये ज्यांना वेतन आहे अशांना 7वा वेतन आयोग लागू केला तरीही आम्हाला विनावेतन काम करणारे 15 वर्ष झाले आम्ही काम करत आहोत, तरी अजून आमचा वेतनाचा शासन निर्णय शासनाने काढलेला नाही. तरी येत्या कॅबिनेटमध्ये आमचा शासन निर्णय काढावा अशी आम्ही शासनाला विनंती करतो. महाराष्ट्र दर्पण न्यूजसाठी अनिल सिंग चव्हाण, बुलढाणा.